नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल कोकणामध्ये आता सध्या बोरं तयार होतात। तर मित्रांनो, बोर आलेली आहे, बोरस न्यायला आलो आहोत। तर त्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत। मित्रांनो, थोड्याच वेळाने जाताना व्हिडिओ मोठी होईल, त्याच्यामुळे तुम्हाला मी बोरीजवळ गेल्यावर व्हिडिओ पूर्ण दाखवू। तर मित्रांनो, तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा। हे सौरभ चले लवकर। तर मित्रांनो, आज आम्ही तिघजणच बोरं न्यायला आलो आहोत। तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही आता पडलेली बोरं एवढी जमवलेली आहेत, अर्धी किडलेली आहेत। त्याच्यामुळे आता मला झाडावर चढायला लागेल, कारण
तर कारण का अर्धी बोर किळल्यामुळे आम्ही ती टिपणार नाही आहोत. आता वरतून हलवू ती टिपू. 2 दिवसाची बोर आहेत. 2 दिवसाची आहेत रे बोर. बघ टिपशील नाही का खाली. तर मित्र मी वर चढतो याचा झाडावर. पाहू शकतो बोर तिथं सांग खाली. किल्ल्याला जाऊ नको पडली ती. 2 दिवसाची आहेत ती.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आम्हाला एवढी बोरं भेटली आहेत ह्या बोरीवरनं हलवून बोर सुद्धा, कारण का 2 दिवस वारा होता आमच्या गावाकडे, त्याच्यामुळे बोरं सर्व पडली आणि किळली शनिवार रविवारी खाली पडलेली बोरं, त्याच्यामुळे आम्हाला वरती बोरं कमीच भेटली हलवून सुद्धा. तर आम्ही आता मित्रांनो दुसऱ्या बोरीवर जात आहोत. तर दुसऱ्या बोरीवर चला चले. नाव काय म्हणतो
पाहू शकता बोर खूप पडलेली आहेत खाली, कौंजाले तर सर्व. पुढे येऊन दाखव पडलेली बोर. दोघच जमवायला आहोत. जा फाटी जाता. तर आमच्या हातावर पण कॅमेरा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बहुतेक कौंजाल्यात पडले आहेत. बस झाली एवढी कुठं खाऊन घ्यायच्यात. हा बघ काटा रुपयाचा रस्ता आला. घे ना टिक ना. किडलेला आहे. जाऊन पाठीकडून दाखव. ही बोर नाही टिपली. आणि दोघंच आपण टिपायला. एक आपला कॅमेरामॅन व्हिडिओ काढतोय. समजून घे जा जरा. माणसांची कमतरता आहे आपल्याला. जरा पटकन टिपलीस तर काय होईल. संपली बरं. इकडची टिपली तिकडून दाखवा आता. वासाड्याने टिपला नाही इकडची. मी मध्ये मध्ये टिपली. तू टिप तर लवकर लवकर. आमचा माणूस जरा स्लो आहे त्याच्यामुळे काय आता बोर मला तुझला लागणार असतो. काय बोलायचा सौरभ तुला. चुकी पण बोर आहे. काठी जाऊन दाखवलं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आम्ही 2 बोरीवरून आम्हाला एवढी बोरं भेटलेली आहेत. तर मित्रांनो आम्ही आता 3ऱ्या बोरीवर जात आहोत. ती पण बोर इथे जवळच आहे. तर चला मग पुढं सौरभ दादा. इथून दाखव झूम करून थोडी थोडी बोरं दिसतात. तर मित्रांनो पाहू शकता वर थोडी थोडी बोरं दिसत आहेत. तर मित्रांनो आता आमचा कॅमेरामॅन वर चढत आहे. तुम्ही पाहू शकता. एकानं चढा एकानं खाली थांबा. तुम्हाला दोघांना टिपायचं परत खाली. एक माकड लगेच चढला वरती. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हिच्यावर पण बोरं आहेत. कौंजालीत सर्व पिकलेल्या. दोघांचाच काही बोर हलत नाही. लवकर हलवा रे. दोघांचा काही बोर हलणार नाही वाटतं आज. माझ्यानेच पडले आहेत.
मित्रांनो आम्ही 3 बोरीवरून एवढी बोरं जमवलेली आहेत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अशाच पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू.